नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र महेश तनपुरे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक खूपच छान विषय घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, आज तुम्हाला माझ्या पाठीमागे ऊसाची शेती दिसत आहे. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांची कमेंट आली की ऊसामधले डुक्कर कसे पाळवायचे त्याच्यावर एक व्हिडिओ काढा. तर मित्रांनो, मी त्याच्यावर एक व्हिडिओ काढत आहे. मित्रांनो, मागचा पण व्हिडिओ आपला डुक्कर पळवण्यासाठी स्वतः आणि हा पण विषय तोच आहे. तो पण एक देशी जुगाड होता आणि हा पण देशी जुगाडच आहे. मित्रांनो, तर चला तर व्हिडिओ सुरू करूया. कसा जुगाड आहे तो सर्व पाहूया आपण. चला बसा. नमस्कार बाप्पा. नमस्कार नमस्कार. आमच्या प्रेक्षकांना तुमचा सर्वात पहिले परिचय सांगा. मी वाढवणा येथील शेतकरी आहे, ऊस उत्पादक. हां, बऱ्याच दिवसापासून 5-6 वर्षापासून ऊसाची शेती करतो. पण या ऊसात थोडे डुकरं हे परेशान करतात. ऊसाची बरीचशी नुकसान करतात. शेतकऱ्याची बरीचशी डुकरापासून त्या ऊसाच्या बुडापासूनच छाटून टाकतात ते ऊस. म्हणून एक आज व्हिडिओ बनवायचा ठरलं सगळ्या शेतकऱ्यासाठी, जेणेकरून शेतकऱ्यांनी याचा अवलंब करावा आणि ऊसाच्या शेतीतलं जे काय नुकसान आहे ते टाळावं. त्याच्यासाठी सगळ्या शेतकऱ्यासाठी हा व्हिडिओ बनवायचं ठरलंय. म्हणून मी तुम्हाला एक सुरुवातीला सांगतो की एक डांबरच्या गोळ्याचं पाकिट आहे. ह्याची किंमत आहे 20 रुपयाला 15 गोळ्या. 20 रुपयाला 15 गोळ्या. 15 गोळ्या. आणि पुन्हा त्याला बिस्लरी लागते. बिस्लरी आणि एक फुटाचं एक लाकूड लागतंय. 1 फुटाचं लाकूड. हां, आणि त्याला अशी एक 5 रुपयातला जुगाड आहे. हा 5 रुपये म्हणला. 5 रुपये 5 फक्त. रुपयात होणारा जुगाड आहे. आणि ह्या वासाने सगळे डुकरं हे पळून जातील. हे काही विषारी नाही, काय नाही. ह्याच्यापासून काही नुकसान नाही, माणसाला नाही, जनावराला नाही, कुत्र्याला नाही, कोणाला काही होणार नाही. पण ह्या वासानीच नुसते डुकरं पळून जाणार आणि ऊसातील जी काही नुकसान आहे ती आपल्याला टाळता येऊ शकते. म्हणून हा एक 5 रुपयातला जुगाड आहे. फक्त 5 रुपयामध्ये. 5 रुपयाला 5 गोळ्या आहेत. 1 रुपयाला एक गोळी पडती. आणि एक बिस्लरी तर फुकटच समजा. बिस्लरी फुकटची असती, रिकामी असती. म्हणून बघा, मी आता हा व्हिडिओ चालू करून तुम्हाला कशा प्रकारे करून दाखवतो. बरं बाप्पा, साहित्य. हा, तुम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगा की तुम्हाला याचा अनुभव पण आहे कित्येक वर्षाचा. मी एक 2 वर्ष खूप परेशान झालो. ऊसाचं बरचसं डुकरांनी नुकसान केलं होतं. पण एक 2-3 वर्षापासून हा प्रयोग करतो आणि केल्यामुळं थोडं नुकसानच नाही आता. तरी शेतकऱ्याला दाखविण्यासाठी हा व्हिडिओ आम्ही तयार करतो. हा माझ्या शेतातच खुद व्हिडिओ तयार आम्ही करतो. तर एक बिस्लरी घ्यायची आणि त्याच्यात एक 5 गोळ्या टाकायच्या. 5 गोळ्या टाकायच्या एका बिस्लरी मध्ये. एका गोळीची किंमत 1 रुपये. ह्या 5 गोळ्या, ह्या 5 गोळ्या 5 रुपयातला हा जुगाड आहे. 5 रुपयाचा जुगाड. 5 गोळ्या, काही खर्च नाही, काय नाही. आणि विष नाही, काय नाही, म्हणजे त्रास नाही. तर ह्या अशा गोळ्या बिस्लरीत टाकायच्या. ह्या अशा आणि हे झाकण लावून घ्यायचं. बिस्लरीचं झाकण लावून घ्यायचं. हे झाकण लावून घ्यायचं आणि याला हे असे छिद्र येतं. बारीक छिद्र बारीक 5 ते 6 छिद्र येतं. हे असे 5-6 छिद्र येतं बाटलीला. असे पाडायचे. हे छिद्र याच्यासाठी पाडायचे की याच्यात हवा जाती आणि याच्यातून हवा बाहेर येते की नाही, तर तेव्हा याच्यातून असा ह्या डांबरच्या गोळीचा वास येतो. आणि त्या वास आल्यामुळं हे डुकराला वाटतं की आपलं काहीतरी विष टाकलेलं आहे, म्हणून डुकर इथून निघून जातं, पळून जातं. म्हणजे आपण त्याला काही मारीत बी नाहीत, पण इथून पळून जातं. नंतर ही अशी बिस्लरी अशी घ्यायची आणि जमिनीपासून एक अर्धा फूट अशी
लाकूड किंवा काडी अशी रवायची हा आणि त्याला ही बिस्लरी बांधून टाकायची. बांधून टाकायची हे बिस्लरी. बघा ही अशी बांधून टाकायची. ही आता बिस्लरी बांधली. तसेच चारी बिस्लरी बांधल्याच्या नंतर आता याच्यातून हे बघा आता ही वास यायला लागला नाही. वास जसं जशी याला हवा येईल हा तस तशी याचा असा असा आता वास बराच जवळजवळ 5-5, 6-6 पाट्यापर्यंत एक अर्ध्या फुटाणापर्यंत याचा वास येतो. जसं फास्ट वार येईल तसं जसं हवा येईल तसा याचा वास येतो आणि ह्या वासाने डुकर येत नाही जवळ. डुकर पळून जातं शेतातून. जरी असलं तर येणार तर नाही, जरी आलं तरी पळून जातं. म्हणून हा 5 रुपयाला जुगाड आहे. सोपा जुगाड आहे. स्वस्तात आहे, सोपा आहे. ह्याच्यापासून काही इजा नाही, काय नाही. शेतकऱ्यांनी करून पाहावा आणि आपल्या ऊसातील नुकसान टाळावी. बाप्पा बरेचसे शेतकरी ताराचा अवलंब करतात करंट लावून, म्हणजे एखाद्या वेळेस नुकसान पण होऊ शकते माणसाला, इजा. करंटचा धोकादायक असतं आणि ते डुकर मरून जातं. एखाद्या वेळेस त्या शेतकऱ्याच्या लक्षात नाही राहिलं किंवा ते आपण लाईट बंद केली का नाही. एखाद्या वेळेस लाईन गेलेली असली तर शेतकरी तसाच निघून जातो घरी आणि शेतात करंट राहतं. मग गावातला कोणी आला समजा पाणी प्यायला किंवा कशाला किंवा त्याचं स्वतःचा बैल जनावर गाय काय असेल तर सुटली तर ते जनावर दगावू शकते. एखादा माणूस तिकडून आला, घरचा हो का बाहेरचा हो एखादा, तर ते माणूस सुद्धा दगावण्याची शक्यता असते. म्हणून शक्यतो शेतकऱ्यांनी त्या गोष्टीचा अवलंब करू नये. तर हा सोपा जुगाड आहे, शेतकऱ्यांनी करावा, करून पावा, अनुभव घेऊन पावा एकदा घ्यावा. आणि अनुभव आल्याच्या नंतर आमच्या व्हिडिओला कमेंट करावी. व्हिडिओ हा पुन्हा दुसरा व्हिडिओ काढला प्रोत्साहन शेतकऱ्याला थोडा जोश येईल. आणि म्हणून हा स्वस्तातला जुगाड आहे, शेतकरी करून बघावा. याला काय 2-3 गोष्टी लागतात. एक बिस्लरीची बाटली, 1 फूट लाकूड आणि 5 डांबरच्या गोळ्या. एवढ्यात हा 5 रुपयातला जुगाड आहे. एक सुतुळीचा थोडा तुकडा लागतो. सुतुळीचा तुकडा असते, काही बांधायचं याला, सुतुळी झुडकं बिडकं बांधायचं, पॅक करून घ्यायचं. हा, तर ह्या 5 गोळ्या आहेत. कमी कमी 1.5 महिना याचा वास चालतोय. 1.5 महिना चालत. 1.5 महिना डुकर इथं येऊ शकत नाही ह्या वासामुळं. आणि या बिस्लरी मध्ये पॅक असल्यामुळं याला छिद्र लहान लहान आहेत, 5 ते 6 छिद्र येत आणि याच्यातून एवढे काही उडणार नाही. ते 1 ते 1.5 महिना हे चालतं. आणि मग 1.5 महिन्याच्या नंतर हे ऊस थोडा हे होतंय, जाम होतंय. 2-2.5 महिन्याला तर आता तोडणी चालन याची दसऱ्याला, दसरा दिवाळीला. नाही आपण गोळ्या पण बदलू शकतो ना 1.5 महिन्यात. टोपण काढायचं, याच्यात गोळ्या टाकायच्या. हा, गोळ्या टाकायच्या. पुन्हा 5 रुपये टाकले की पुन्हा 5 रुपये टाकले की 1.5 महिना चालणार. 1.5 महिना म्हणजे 10 रुपयात 3 महिने चालतंय. 3 महिन्यात तर ऊस तुटत होईल. शेतकऱ्याचं नुकसानही कमी होतं. शक्यतो नुकसान होणारच नाही, होणार नाही. म्हणून शेतकऱ्यांनी हा जुगाड करून बघावा, अवश्य पळून लावावं. तर बाप्पा, बोला. तुम्ही आमच्या प्रेक्षकांना खूप महत्वाची माहिती दिली आणि प्रेक्षकांना अजून काय सांगताल का तुम्ही? तर काय सांगू शकतो आपण? हा, सर्व माहिती दिली. धन्यवाद बाप्पा, तुम्ही आमच्या प्रेक्षकांना एवढी माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. आमचे प्रेक्षक आणि मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद तुम्हाला खूप मनापासून. आणि मित्रांनो, तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर ह्या व्हिडिओला शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा विसरू नका. धन्यवाद. धन्यवाद. जय जवान जय किसान. धन्यवाद.